कपले वाटत नाही माझा पोरगा अधिकारी व्हावा म्हणून, असा एकतरी बाप अशी एकतरी माय जयपूर जैतापूर मध्ये असल का? असल? इथून पुढे तुमचा कल गावामध्ये वाचणारे बंधा आणि आपल्या पोरांना अधिकारी बनवा. 70 वर्षानंतर रणजित हरिचंद्र थिपे गडचांदूरचा लखमापूरचा पहिला कुंब्याचा पोरगा कलेक्टर होत आहे. किती मोठी प्रगती आहे जी आमची. अरे गावोगाव कुणबी आहे यार, जागो जागी कुणबी आहे. पण सारी आई, पण सारी आई आउटडते साहेब. अधिकारी बनावं असं वाटते का नाही मा पोरग? कलेक्टर होवावं असं नाही वाटत का? SDO होवावं असं नाही वाटत का? तहसीलदार माझं पोरग होवावं असं नाही वाटत का? आणि मग हे होवावं वाटत असल, तुझा पोरग युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर होवावं असं वाटत असल, सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश होवावं असं वाटत असल, तर आपल्याला जनगणना ही काळाची गरज आहे. आता जनगणना झाल्यानं काय होते हे सांगतो. जनगणना झाली आमची लोकसंख्या किती आहे हे कळेल, आमची सामाजिक, आमची सांस्कृतिक, आमची आर्थिक, आमची राजकीय परिस्थिती काय आहे हे कळेल, आमच्यावरती जे नॉन क्रिमिनल लादलं हे हटेल, 50% जी अट लावलेली आहे मा 50% अटीनं काय झालं पाय, 15% SC समाज, 7.5% ST समाज, OBC 52% आणि आरक्षण देताय ते फक्त 49.5%. OBC 52 आहे, आरक्षण द्यायला 27 अधिक 15 अधिक 7.5 बेरीज केली तर 49.5% होते. उरते किती मा 100 49.5% काढले तर 50.5% उरते. आमची SC आणि ST आणि OBC ची संख्या 85%. सोप्या भाषेत माणसं 85, नोकऱ्या 49.5. माणसं किती? 85, नोकऱ्या 49.5. प्रत्येक माणसाला नोकरी भेटेल का मा? नाही. उरले किती माणसं? 15. नोकऱ्या उरल्या किती? 50. मग एका माणसाला किती नोकऱ्या? 15 × 3 करा, 15 × 3 = 45. जागा किती उरून आहे? 50. माणसं किती? 15. एका माणसाला नोकऱ्या किती? 3.25. एका माणसाला किती नोकऱ्या? 3.5. आणि 85 माणसाला नोकऱ्या किती? 49.5. एका माणसाला किती वाटणी येत आहे? पाऊण. एका माणसाले अर्धी म्हणा ना, अर्धी नोकरी तुम्हाला वाटणी येत आहे. आणि हे कारण आहे आमच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही. आणि हे तेव्हाच शक्य आहे, आमचा प्रत्येक पोरगा नोकरीवर लागू शकतो. तुम्हाला एक प्रश्न पहा, आमची मानसिकता कशी गुलाम केली जाते आम्हाला का सांगते सांगतो तुम्हाला मी. माझं पक्क ध्यानात ठेवा,